पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी 66वा वाढदिवस साजरा केला. यावेळी गुजरातच्या नवसारीमध्ये एक रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोदींचं एक वेगळंच रूप बघायला मिळालं. एका दिव्यांग मुलीला कडेवर घेऊन मोदी व्यासपीठावर आले. त्यानंतर या चिमुकलीनं मोदींच्या कडेवरूनच उपस्थित जनसमुदायाला रामायण ऐकवलं. या चिमुकलीच्या तोंडून रामायण ऐकून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. या चिमुकलीचं नाव गौरी शार्दूल असं आहे. दिव्यांगांसाठी नवसारीमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोदी गौरीला घेऊन व्यासपीठावर आले. घाबरलेल्या गौरीला मोदींनी धीर दिला आणि रामायण ऐकवण्याची विनंती केली. मोदींची विनवणी ऐकून मग इथल्या पहिल्या इयत्ते शिकणाऱ्या गौरीनं रामायण ऐकवण्यास सुरुवात केली. गौरीकडून रामायण ऐकून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि तिचं कौतुक केलं. मोदींनीही या रॅलीनंतर ट्विट करून हा दिवस संस्मरणीय असल्याचं म्हटलंय. मैं गौरी हूँ, पूजा और योगीराज शार्दुल की दिव्यांग बेटी, महेश कोठारी जी की अंजन छाड़ा शिवरी मार डांग में पहली कक्षा में पढ़ती हूँ. रामायण सुनाओ. एक राजा था, उनका नाम दशरथ था. उनकी तीन रानियां थी, कौशल्या सुमित्रा कई कई. राजा के थे चार बेटे, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न. मंत्रा नाम की दासी थी, बहुत चलक बहुत होशियार. भरत उनका प्यारा था, भरत उनका दुलारा था. राजा बोले क्या चाहती हो रानी, रानी बोली राज भरत को वनवास, श्री राम को, राम को वनवास हुआ, सीता लक्ष्मण. शाबाश. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.